मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे। ब्रह्मानन्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रीहरिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म श्रीगुरुभ्यो नमः। पूर्ववर्ष आम्ही हांगा रथोत्सवाक उपस्थित आशिल्ले। पूर्ववर्ष मुक्काम आशिल्ले वर्धंती आणि उत्सव दोन्ही पौर्णिमेचे एक संदर्भ दवर घेतिल्ले, किंतु कारणांतरान आमका वर्धंती संदर्भात उपस्थिती दिवचें जालें। त्या निमित्तान आमी पर्तगाळींतल्यान रथोत्सवाक येवन गेलो। आमी परतून पर्तगाळी प्रयाण केलें। आमी केन्नाय सांगताशिल्ले की आमका गंगवळ्ळी आणि कोडलमणी रथोत्सव दोन्ही एका टायमार येता। ही वैकेची फाल्गुन शुद्ध सप्तमीक रथोत्सव होता आणि हांगा वैकेची फाल्गुन शुद्ध सप्तमीक रथोत्सव होता। दोन्ही लोक आपयताचे, ह्या सायड कोडलमणी आपयता, त्या सायड गोंगळी आपयता। मालगड समजदारी ते विषय क्लियर करून घेवे तशें कसन क्लियर करून घेवे तशें की म्हळ्यार आमकां कसन पाडटात की म्हळ्यार गोंगळी कारण आयतना आमकां एक विषय सांगतात, तांत आमी कसताचे कसन सांगताचे म्हळ्यार सोम्यार गांव म्हणून सांगताचे। ते सांगलो म्हळ्यार नस पळय आमी टोटली आमकां कसन उपाय ना। मालगड समजता आमगेले गांव रामगोतस म्हणटाशे, मालगड समजता आमगेले गांव रामगोतस केन्ना हो गांव सांग, बट आमी ते सांगचे परम गुरुल गांव वयते त्याचीची आमगेले गुरुल गांव वयते त्याचीची। त्यांनी त्या विषय सांगून जायता म्हणून सांगून गेली हो काम हे सायड कोडलमणीत लोक वयते सोडताचे। त्यांनी वयते सोम्यान सान आसतना खेडेल गांव म्हणून ताणी सांग त्यांनी वयते सोडण्याची आणि वयते सोडण्याची। त्यातून आम्ही हे पण एक प्लॅन काढले। थोडे दिवस हांगा दिवचे वर्धंती हांगा दिले, रथोत्सव थंय दिले। मुखार वर्स तांगेर कार्यक्रम पयले वचे रथोत्सव हांगा आमकांय वाटकार कळत म्हणजे त्या निमित्तानं पूर्ववर्ष मुखार वर्साक आमी कमीट करनाची तितून आमी एक सांगले वाटकार दिसता अशी एक काम दिवचे काम म्हणून म्हळ्यार गंगवळीकार वयकेची आमकां अत्यंत प्रितीपूर्वक आपयताची। हांगा लोक वयता आमकां प्रितीपूर्वक आपयताची। आमकां पूर्वाश्रमाचे मस्तित्व विशय हांगा गोत आसा। आमी हांगा आयिल्ले आसाची, हांगाची देवाल महिम वयकेची आमकां गोत आसा। मस्तितले आमी मानता आशिल्ले हे सर्व लोकांक गोत आसा। विशेष जावन अंदू वर्साचे आमी वर्धंतीक आमी हांगा घेवन पाविल्ले आसाची। आमगेलांतू आमगे जीवनांत वयकेची बर्थडे म्हणून येता, जन्मदिवस म्हणून येता आणि देवालयाच्या हातू वयकेची वर्धंती म्हणून गेलो। प्रति वर्षाक एक त्याची दिवसाक फाल्गुन शुद्ध द्वितीया दिवस हनुमंताले वर्धंती म्हणून तुमगेर एक परिकल्पना। तशीच आमगेर वयकेची हे तारीखाक हे तिथीक खंयचे तरी तिथीक तागे जन्मदिवस होता। दुनियाचे विषय सेम प्रति वर्ष कॉमन जावन येता उरता। डिफरन्स कसान की म्हळ्यार व्यत्यास कसान की म्हळ्यार मनशाले केन्ना जन्मदिवस येता ते तिथीक जावो ना ते तारीखीक जावो सकाळ संतोष जाता का ताका बरे बरे मेसेज येता, गुड मॉर्निंग येता, मस्त म्हळ्यार बेस्ट विशीस येता आणि चड वर्ष तू जीवन कर अशी तशी म्हणून तू मेसेज येता। रात्री न्हिदतना मागीर एक वर्ष कमी जाले म्हणून भंय दिसता। सकाळ संतोष जाले लोक काय करता बुके हाडून दिताची उठूक दिताची, किंतु रात्री न्हिदतना हांव पार्टी दिले मागीर वयस कमी जाले तू खाऊन गेल्याची, किंतु आता न्हिदतना मागीर जीवनाचे एक वर्ष कमी जाले। जर तारे जीवन 80 वर्ष जाल्यार 60 वर्ष आयले आनी 20 वर्ष उरले आणि
आणि 19 वर्ष उरले आणि 18 वर्ष उरले पण आमगेले जन्मदिवस आणि आयले रे आमकां कसं जाता भय जाता सकाळी जायना तर उरताले रात्री निजे ताना तरीची एक पंता हैसून होता की मागेल्या आयुष्याचे 1 वर्ष कमी झाले म्हणल्या जन एक भय दिसत आणि किती वर्ष मागेल्या उरले आणि किती वर्ष उरले किंतु देवाल तशी प्रति वर्ष आई तशीची अभिवृद्धी जायत होता त्यातून तुमका डिफरन्स कळ काढला सम डिफरन्स कळ काढलेली तुम्ही इन्व्हिटेशनात बरेताना तुम्ही कसं बरताय म्हणाले मुख्य प्राणाले वर्धंती उत्सव म्हणून तुम्ही बरेताय नाजरे कोडलमणी महाविष्णू देवाले वर्धंती उत्सव म्हणून तुम्ही बरेताय अर्थात वर्धते एव नित्य नित्य वाढत विना कमी जायना आज 10 आणि अग्रदत्ता आता तुमगे महाविष्णू देवाले 20वे पुन्हा प्रतिष्ठा वर्धंती उत्सव म्हणून बरेले पण ते म्हणजे पुन्हा म्हणून बरेले अनेक पंता प्रतिष्ठा केले अजे पहिले वेळेची प्रतिष्ठा घडीले असा सो त्या उठू ऍड केले वाढत होता 100 वर्षाची इतिहास तुमगे नेत्राकतांनी प्रस्तुत केले म्हणजे आमगेले जीवनात एक लिमिटेशन असता मनुष्याला जीवनात लिमिटेशन असता कोणे सांगनाच आमगेले कोणाला जन्म तारीख इन्व्हिटेशन देताना बर्थडे इन्व्हिटेशन देताना मागे वर्धंती असा लॉंग निना पेले कोणे तरी आपले आज मागे वर्धंती असा यो बर्थडे असा तो कसं बरेता जन्म दिवस असा बर्थडे असा अशी सांगतली ना हा तो मागे वर्धंती असा यो म्हणून सांगना तो ते सांगना कितेक सांगना की म्हणाली ते शाश्वतने एंड जाता की तो वयो माणसाला पुढे एंड जाता की तो देवात तशी वर्धते एव नित्य नित्य जाऊन गेलो अभिवृद्धी जायत होता आज 20 असा खाली 50 जाता 100 जाता 150 200 अशी वर्ष अभिवृद्धी जायत होता आपळे आमगेल्या मठाचे जी आता आज जाऊन गेलो 50 वर्ष झाले आम्ही आत्मात राहिले किंतु 50 वर्ष तुले परंपरा चोल गेला आहे असा अभिवृद्धी जायत असा आम्ही असो नसो कसं नाही बोलतो पण संस्था म्हणजे मठ हे केन्नाही अभिवृद्धी जायत होता सो हे असेल एक वर्धंती उत्सवाक आम्ही हांगा उपस्थित आसाची हाजे पहिले आम्ही गुरु सहित जाऊन गेलो हांगा आयिल्ले तेन्ना वयतची मालगड स्वाम्यान हांगा मुख्य प्राणालय वर्धंती तशीची कोडलमणी महाविष्णू देवाल वर्धंती पूर्ण स्वामी गोंगोळी भायर सरी एक उल्लेख असाची तुमका होत असा तदनंतर हे दुसरे पंथा आम्ही हे वर्धंती उत्सवाक हांगा उपस्थिती येत आसाची मुख्य जावन फाल्या दिवसाक मुख्य प्राणालय हांगा वर्धंती उत्सव घडता आसा आणि परांच दिवसाक विष्णुलय हांगा वर्धंती उत्सव आसा केन्नाय कशी असती म्हळ्यार मुख्य प्राण भोर घेऊन आम्ही देवालय वचता डायरेक्ट देवालय वचचे जायना देखून आमका एकादशी वगैरे पळया दशमी तुले ना आमगे आरंभ जाऊन एकादशी पावता हे दशमी तिथी कसं नसा ते वायुदेवाक संबंध पाडून तसले एक तिथी म्हणजे पूर्ण तिथी म्हणतात आम्ही आमगेला 5 नमुन्याची तिथी असा तर तू पंचमी दशमी आणि पुनवेक आम्ही पूर्ण तिथी म्हणून सांगतात आणि पूर्ण ज्ञान पूर्ण प्रमती असेल तसं आमगेर वायुदेव त्या वायुदेवाले 3 अवतार मिळाले आम्ही हनुमान मध्व भीम म्हणून सांगतात त्या हनुमंताले समजावून घेऊन असेल तसले तिथी मिळाले दशमी सो दशमी दिवसाक आमगे एकादशी व्रत आरंभ जाता रात्री दिवसाक एकादशी व्रत आरंभ जाता दशमी दिवसा रात्री एकादशी संपूर्ण उपवास होता आणि द्वादशी दिवसाक ते अंत जाता म्हणजे 3 दिवसाचे हे एकादशी व्रत आम्ही सांगची कसांची मिळाली एकादशी विष्णू संबंध पाविले दशमी ते आमगे मुख्य प्राणाक संबंध पाविले मुख्य प्राणा दिवस मुख्य प्राणाक संबंध पाविले कसले तिथी दिवस आरंभ केले एकादशी केन्नाही सक्सेस झाली एकादशी केन्नाही सक्सेस झाली त्याची जी तुमगे वर्धंती सांगले जाता कितें की म्हळ्यार द्वितीय दिवस हनुमंता संतुष्ट केले
तृतीया दिवसाक विष्णू संतुष्ट जाताची पहिले मुख्य प्राणाक अभिषेक जाता, शतकलशाभिषेक जाता, तागेले अर्चन जाता आणि तृतीय दिवसू हांगा महाविष्णू देवाक शतकलशाभिषेक जाता. जर तो संतुष्ट आसा, मुख्य प्राण संतुष्ट आसा म्हळ्यार महाविष्णू संतुष्ट आसा म्हणल्यार हे विचार कामुही ना कित्याक की म्हळ्यार त्यातून महाविष्णू देवान तेन्ना निरोप दिले की हांगा एक मुख्य प्राणाक स्थापन करता. कित्याक की म्हळ्यार देवाले तूही कार्य कोरगे दिता तसर व्यक्ती म्हळ्यार की आमगे मुख्य प्राण देवाकडच्या ज्ञानान न्हय, देव तागे कडच्यान करूसून घेता आणि भक्ताले नाजाल्यार महाजनाले विषय कसा नसा आकलन करून देवाक सांगता वेगळीची मुख्य प्राणची. सो देवाले जी उलोचक एक व्यक्ती जावक आशिल्ली आणि तो व्यक्ती म्हळ्यार मुख्य प्राण. तसं मुख्य प्राणाक हांगा स्थापन केले. त्या मुख्य प्राणाले विषय कशी म्हळ्यार आम्ही एक श्लोक सांगतात भूषा मस्त लोकांक तसा बुद्धिर्बलम यशो धैर्यम निर्भयत्वम अरोगता अजाड्यम वाक्पटुत्वं च हनुमत स्मरणात भवेत म्हणून आम्ही ते एक श्लोक सांगतात. त्या श्लोकात कसकसन सांगले ते उठूची प्राप्त जाता म्हणून सांगितलं असा. हनुमत स्मरणात भवेत म्हणून सांगितलं. हनुमंताक स्मरण केल्याने हे उठूची कसन बुद्धी बल यश अरोगता अजाड्यत्व हे उठूची कसन असा मनुष्याक प्राप्त जाता म्हणून सांग. कोणाला स्मरण केले निमित्तानं हनुमंताक स्मरण केले निमित्तानं सांग. तागे स्मरण केले निमित्तानं आम त्या उठू प्राप्त जाव का केली तागे लंकास की ना म्हणून पहिले जाव का की आता कोणाला कडच्यान बापसू कडच्यान पैसे मिळता म्हणून सांगाले पण बापसूले पैसे का की कडे त्या पुताक पैशाने मिळता बापसूले गी ना दिले पुता कशी मिळता म्हणजे इनहेरिटन्स आम्ही सांगितलंय. बाकी आम्ही सांगता बाकी जोन केले त्या घरच्याची तुम्ही संपत्ती कसं जाऊ पहिले बापसूले पुता मागेले की ना तू कसं देऊ केलो करता अंतने सिंपल जाऊन सांगा राजकारण आमगेले की पैसे ना तू कसं पैसे द्यायचे असं एक पुत्रांनी येता सुद्धाशी हनुमंताला स्मरण केले ह्या उठूच आमको प्राप्त जाव का केले पहिले हे हनुमंतांना की ना म्हणजे आमका निश्चय जाव तर पण तुमक देवाबद्दल सांगा दिले हनुमंताबद्दल सांगा दिले बुद्धिर्बलम यशो धैर्यम निर्भयत्वम अरोगता अजाड्यम वाक्पटुत्वं च हनुमत स्मरणात भवेत. हे उठूच कसं नसा हे गुण देवानंतू मुख्य प्राणांतू अशी तसे गुण तागे स्मरण केले तसर गुण आमक मिळता म्हणले आणि तुम्ही विषय कसकसन गुण ते बुद्धी बल यश अरोगता अजाड्यत्व वाक्पटुत्व हे उठूची तागे स्मरण केल्याचे मिळता. मनुष्याक बुद्धी जाव का मनुष्याक रोग नाका मनुष्याक बरे वाक्पटुत्व जाव का मनुष्याक आलस्यतन कसने नाका मनुष्याक यश जाव का ह्या उठूची मनुष्याक जाव का तसरे विषय ह्या कोणाला स्मरण मिळता हनुमंताला स्मरण मिळतं. तागेला आस की ना म्हणले आम्ही पळोका आखरी पळोका कसन वाचन करता खाली रामायण जर तुम्ही पळले ह्या उठू विषय हे उठू गुण आम्ही हनुमंताक अस की ना म्हणले तुमका खात्री देता. ते कशी खात्री देता म्हणून तुमका प्रस्तुत करायचं. पहिले कसं नसा बुद्धी ज्ञान विशेष जाऊन के बरे बुद्धी जाऊ का आता बुद्धी जाऊ का केली कोणाला स्मरण करता हनुमंताला स्मरण. आता देवानं हनुमंतान आपल्याला बुद्धी काही दाखवून दिलाय म्हणजे प्रश्न त्यांना मात्र ताक बुद्धी असा म्हणून तुमका कन्फर्म झाला. आता एक तुम्ही एक फातोर दिले आम तुला एक फातोर खंचकी एक तुला जागे तुला मुल्या तुला फातोर काढ तुमगे काम झाल्यानंतर खंच जागे तुला खंच मुल्या तुला तुम्ही फातोर काढला त्या फातोर परतून नाही तुम्ही दवर का किंतु अशी दवर का की मिळाली पळे नाशीची कसनेची मेजरमेंट कर नाशीची आणि थई वर नाशी दवर
हाडतान थंय गेले. हाडताना तुम्ही फातर घेऊन गेले हाडले की तू दवरताना परतून थंय वचनाशी उरका, मेजरमेंट करनाशी उरका आणि थंय गेले ना उडोवका. ह्या तुमगेले एक साथ दिले, तुमगेले एक साथ दिले. किंतु देवाले कशें मुख्य प्राणाले कशें खंय आशिल्ले की म्हळ्यार तुमचो कसा एक संदर्भ येता रावणाची युद्ध जाताना उठूची बाण तशीची लक्ष्मण मूर्छित जाता. तांणी मूर्छित जाता म्हळ्यार की तांकां प्रज्ञावस्था उरना. ते एक नाग बाण ताणें नाग सर्प बाण ताणें सोडील उरता. ताचे एक विषापात हे कसं जाता म्हळ्यार उठू बाण सेना लक्ष्मण वेगेची मूर्छित जाता. तेन्ना तेन्ना तो हनुमंत तुमकां कसा एक हातान पर्वत घेवन घेवन येता. तूं पळयलें पर्वतांनी घेवन घेवन येता. पर्वत घेवन आयलो गंधमादन पर्वत म्हणून सांगता. घेवन घेवन आयलो ताच्यान कसान एक संजीवनी आशिल्ले ताच्यान त्या उपलोकांक ते दिरिल्ले निमतान उठूची बाण सेनाक भरपूर प्रज्ञावस्थेत येता. लक्ष्मण वैद्यची प्रज्ञावस्थेत येता. आता ते पर्वत आसा हिमालयाक आनी खंय आसाची लंकेंत आसा. हाडचेक हनुमंत थंय गेलो किंतु दवरताना परतून तो थंय गेलना. दवरताना तो परतून थंय गेलना. दवरताना कशें दवरले की म्हळ्यार उठू जालो पळय पळय आमी ते अशी सांगता पळय अशी उडयता पळय कसले मेजरमेंटांनी करनाशी अशी उडयता पळय. देवान तसो व्हड पर्वत कसले मेजरमेंट करनाशी खंयचे मुले तुलेना ते पर्वत उभार घेवन आयिल्लो त्याची जागेरी ह्या पर्वत वचून घेवन बसले. कसले मेजरमेंट केलना, कसले ताचे बद्दल लॅक धरिना, खंय तुला नाही एक सूत 1 इंच वयचे म्हणतानाची 1 मिलीमीटर वयची चेंज जालना. तितले देवान परतून आता एआय म्हणताची आर्टिफिशियल इंटेलिजन्स आया करता ताजे किंता चड असेल तसं बुद्धी कोणाला म्हणे आमगेला हनुमंताय. आमगेला देवाले बुद्धी मिळेली ताजे किंता चड असेल आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा किंताची चड असेल तसं बुद्धी कोणाला कसा हनुमंताय. म्हणजे तुम्ही ओळखून घेताय हनुमंताक असल तऱ्हेची एक बुद्धी असेल. सो एक गुण देवाले कन्फर्म झाले. बुद्धीर बलम बल पळया तुम्ही कितले उबारताय. एक क्रेन ताका वयचे एक लिमिटेशन आसा. तांणी खंय तरी गेल्यार 200 टन उबारता, 50 टन उबारता, 1000 टन उबारता. कडे ना कडे तागेले की मटेरियल ना ताची समजावप असेल तसले एक कसनेची एक पर्वत उबारता सगळा जगतांतले गोल पर्वत आसा म्हणल्यार ते उबारले सायडा हाडून दवरता. म्हणजे तरी एक एस तांडून घेवन त्या सायडावरचे एक इन्स्ट्रुमेंट कसं आसवे ना. आणि खंयचेही इन्स्ट्रुमेंट घेया ताका एक लिमिटेशन चालू उरता. 100 टन 200 टन देवा लागता. देवा लागता लिमिट ना की हनुमंत 100 टन उबारतालो, 200 टन उबारतालो, 10,000 टन उबारतालो ताका लॅक करूचेक जायना. सो देवान बल त्या नमुन्याचे आणि पर्वत उबार हाडले म्हळ्यार तुमकां दिताची तुमकां उबार हाडा म्हणून हाडचे जातले. आनी मस्त पर्वत आसा आनी मस्त पर्वत आसा बळपुऱ्या ठिकाणी उदक गेल्यार मस्त पर्वत आसा उबार हाडा म्हळ्यार हाडचे जातले. तुमगेले कोणाले कितें पुरो जेसीबी आणले म्हणून नाजाल्यार आनी कसं क्रेन आणले उबार हाड दिता म्हणून हाडचे जातले. त्या वेळी कितें देवान हनुमंतान आपल्या हातांत पर्वत घेवन घेवन आयला म्हळ्यार ते देवान तू बल असेल म्हणून वैद्यची कन्फर्म केलं. बुद्धी वैद्य आसा, बल वैद्य आसा. बुद्धीर बलम यशो धैर्य. आता यश देवान खंच हातान धरले. हनुमंतान खंच रामाला काम खंच धरले. त्या उठूची यशप्रद जाल्ला. तुम्ही खंचे काढा खंचेही ची तुम्ही रामायणात आमगेले मुख्य प्राणान धरीत तसले प्रभू रामचंद्र देवाक संबंध पाळून खंच कार्य धरले ते तू कार्य यशस्वीची जाल्ले. तुम्ही ते सीता अन्वेषण जावं
नाजाल्यार लक्ष्मणाक मूर्छित आपल्याला ताका परतून घेणं प्रज्ञावस्थे हाडचे कसं एक संदर्भ आता त्या संदर्भात तुझो नाजाल्यार सेतू करचे संदर्भात तुझो प्रत्येक विषय तू कंचकंच हनुमंतान हातान धरील कार्य रामाला विषयाक संबंध पावले कार्य ते तुझी यश जाला म्हणजे पळय ते सुग्रीवाक ते ताका राज्य मिळूस दिवक आशिल्ले ते कार्य हनुमंतान जाले त्यावेळी ते यश जाले राम सेतू हातान जाले ते काम जाले सीता अन्वेषण हातान जाले ते काम जाले प्रत्येक कंचकंच हनुमंतान हातान काम धरले ते तू यशप्रद जाले त्यातून हनुमंताले मला 100% रिझल्ट आणि जी 99.9 तुमगेला अंतू होता कसं नाही ते जम किल्सन मुके येता आपल्या बाथरूम आणि वापरच तसा तो कितलेही केमिकल घालायला पाहिजे तो 100% म्हणून बरे आहे ना तर गरज कसं की मला 99.9% 100 म्हणून झालं ना की तो आम्ही सांगितलं की मुख्य प्राणाले सक्सेस कसं नसा ते 100% म्हणून आम्ही तोंडात सांगितलं असल तसं यशप्रद जाऊन घेण्यासाठी तसं लाभ गेलो मुख्य प्राण तर बुद्धीर बलम यश धैर्य ताचे धैर्य कशी मिळाली तुमका मी एक सांगचे जाता कोणाले घराक एक सून असा म्हटले श्वान येता कसा बी वेअर ऑफ डॉग्स म्हणून एक गेट आली लांब म्हणून घालत भीतर सून असा की ना म्हणून काय करणार भीतर सून उरका म्हणून प्रश्न नाही काय ते एक बोट घाले पुरो बी वेअर ऑफ डॉग्स म्हणून घाले पुरो तो बोलतानाच पडे चार पंत पडेता कहीं असमारे सुने कहीं सोन दवर येते ना की चैन खांदे दवरले ना ते पहिले कोण करता मरे हम बाहेर गेट आताबला तो हम बी वेअर ऑफ डॉग्स भरेले पसंत कर का ना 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 मागे घरात सून नाही रे आ वर्षी घालते म्हणून सांगतो म्हणजे मनुष्याक धैर्य ना त्या बोर्ड झाल्या मात्र आम्ही सांगले तर सुन्या पडेल्या म्हणून सांगतानाची खाली बोर्ड झाला तर तो भीताच तर धैर्य ना भीतर बचता की ना नाही रे येऊन जा कहीच्या ब्रेड ना मग काय रस्तान करतो ना भीता तो उठून घेऊन होत ना तो कसं नाही का उपाय करते ना धैर्य ना आमगे मुख्य प्राणात कशी म्हणते लंकांतू प्रवेश करता लंकांतू प्रवेश करता लंकांकित लोक असायची बत्ताल व्यक्ती सीता अन्वेषण करताना गेलेली व्यक्ती कोण हनुमंत मात्र तो कितलो एकलोच किंतु लंका पठणा भितरी रावणाला कित लोक आशिल्ले सुंदरकांडात येता 80 कोटी युद्धप म्हणून येता 80 कोटी 80 कोटी राक्षस सैन्य असे 80 कोटी आम्ही भारत देशात संख्या किती असतं 140 कोटी म्हणतात आता आम्ही रामायणाविषयी सांगतात रावणाला आस्थानांतू केन्ना आमगेलो मुख्य प्राण प्रवेश करचे गेलो का सुंदरकांडात येता 80 कोटी युद्धप म्हणून गेले 80 कोटी राक्षस सैन्य रावणाले आस्थानात भितरी आशिल्ले तुम्ही कोणेतरी प्रवेश करतावे हां कोणेतरी प्रवेश करचे धैर्य तुवे ना हनुमंतान कसं केलं एक व्यक्ती ना 80 कोटी राक्षस सैन्याक हारूसून गेलाय आम्ही मुख्य प्राण 80 कोटी राक्षस वर्गांक संहार करून गेलो सीता अन्वेषण करून गेलो आईला म्हणाली ताके म्हणून किती धैर्य आशिल्ले आमगे फळे गोल कसा आणि आगे आयुध काही ना ते राक्षस वर्ग मायावी अशी तशी नाही मायावी म्हणजे कसं की म्हणजे अत्यंत प्रत्यक्षाची कसं नाही त्यांना प्रमाण करते केलं आणि कडे प्रत्यक्ष करतात तसं तऱ्हेचे मायावी शक्ती असेल तसं राक्षस वर्गाक तांगेले हमतो बचून गेलो तांका संहार करून गेलो सीता अन्वेषण करून गेलो येता म्हणजे हनुमंताक किती धैर्य असेल म्हणून तुम्ही लक्षात सो चतुर्थ गुण वैकेची हनुमंतांतू सिद्ध झाले बुद्धिर बलम यशो धैर्यम निर्भयत्व तुम्ही सांगते का सिंपल सांगितलं
ಸಿಂಪಲ್ ಭಯ ರಹಿತ ನಿರ್ಭಯತ್ವ म्हळ्यार भय इल्लदवनु अर्थ आमको वैकेची भय नाका जीवनात खंयचे रीती आमगे जीवनात जावो उद्योगात जावो कोणे तरी धमकी दिता खाल्ले की ओ तुका काय स्कुलांत तरी जाता चढा कोणे तरी सांग बाय स्कुलांतल्यान भायर यो कडे तू दाखयता तो त्या दिस भायर येना तो दुसरे वाटेंतल्यान वता कितें की म्हळ्यार ताका सांगलो भय त्यात भय दिता म्हणजे जर गेला ऑन मागीर धाडे चालू म्हणून तो दुसरे वाटेंतल्यान वता सो अशी एक मनात भय आसा शाळेंत जावो उद्योग क्षेत्रांत जावो घरांत विचार आसा बापूस सांगता आज भितर यो कडे तुका मारता म्हणजे एक सांगिल्लो होता कशी एक चुकेलो होता ताका विशय कळलो होता अरे बापूस मस्त गोपर घेता आज तू भितर आयली पण पाय मोडटा म्हणून सांगलो हो भितर येना हो भितर येना कितें म्हणून भय आसा किंतु भय रहित जावंक नाशिल्ले तसले व्यक्ती कोण की म्हळ्यार आमगे मुख्य कशी साधन करची म्हळ्यार तुमका एक बाल कोर घेवन पूज्य लावून गेलो गांव बरोबर म्हळ्यार तुमगेले जातले हां तुमगेले शक्य ते कसं बाल आसा तुमगेले अवयवाचे अंग न्ही तुमगेले अवयवाचे अंग न्ही खंयची तरी एक नाटकांतल्यान हाण गेलो ताका पूज्य लावून गेले करचे ताच्यान तूं बुजूंक जायना तुमगेले स्वता आशिल्ले आसतली तुमकां तितले धैर्य आशिल्लें हां हनुमंतान कसं केलें तागेलेची अंगात आशिल्ली तसं त्या पुच्छाक पूज्य लावूच म्हणून आनी ताणें कितले रावणान कितले ते वस्त्र तो वेष्टन करता तितले हाका पूज्य लायता एक हात मात्र न्ही एक लोटली लायली कितले कितले वस्त्र आसा उठू वस्त्र घुटलान कडेर ताणें पूज्य लायले आनी कोणाक दहन केलें रावणान लंकाची जी ताणें दहन केलें आता त्या व्यक्तीक आपल्याले बालाक पूज्य लावून घेवचें तसं सामर्थ्य म्हळ्यार ताका भय आसलें भय तर पूण कसं म्हणून सांगलें निर्भयत्व भय नाशिल्लें तशें कोणा तरी सांगलें अरे तुका शर्टा उज्जे लागता वचून घेवन आराम फिरून यो म्हणून फिरचें जातलें हां हांव पडेट लायतलें वचून घेवन आराम फिरून यो जातलें ना तो हनुमंतान आपल्याल्या पुच्छाक पूज्य लावून गेलो हे साबीत करून दाखयलें की म्हाका भय ना म्हणून तर मग पांचवे गुण त्या जवानांत निर्भयत्व अरोगता रोग रहित आपला रोग येता ताप आयलो थंडी आयली आनी कसं तरी कोविड आयल्या मस्तीत लायली येता कडेन औषध घेताची उपचार जाता पण हनुमंतान कसं की म्हळ्यार रोग वैद्य भितर खंय तरी रामायणांत तुमकां खंय तरी वाचन एक दृष्टांत दाखया हनुमंतान ताप येऊन दिले एक दृष्टांत दाखय हनुमंताक त्या दिवसा ताप आयलो 2 दिवस ते दिल्लो म्हणून पण दाखयलो काय बानर सेना मूर्छित जाले लक्ष्मण मूर्छित जालो जांबवंत मूर्छित जालो अंगद नील उठलो मूर्छित जाले हनुमंत मूर्छित जालो ना राम महाविष्णू मूर्छित जालो ना तर कुणू विष्णू आणि बाली आमचे सोन गेलो आमी मूर्छेक जायना तर कुणू रोग येना आमी सांगचे कसं म्हळ्यार रोग येवन येवचे न्ही कसनेची भायर तुलेना अथवा तू नागबाणाने पेटयले सर्पबाण पेटयले खंय ह्या वानर सेना आसा थंय हनुमंत आसा हनुमंत काय 1 किलोमीटर कितले दूर ना खंय वानर सेना खंय लक्ष्मण आसा त्याची युद्धांत तो हनुमंत आसा तो हनुमंताचेरी परिणाम जालो कितें की म्हळ्यार अरोग आसा खंयचे रितीर वैद्याची रोग जाय नाशिल्ले तसले व्यक्ती म्हळ्यार आमगेलो हनुमंत आमकां वैद्याची रोग नासले कोविड आयली ना कोरोना यो हांव म्हाका कशाने रोग आयला यो म्हागेलो प्रवेश सांगता आशिल्लो ना म्हळ्यार तुमकां रोग नाका ताप येवका थंडी येवका हां एग्जाम येता ताप थंडी येवो एग्जाम येतना ताप थंडी आयले ना म्हळ्यार कशाने तरी सांगून या मानून कोण ताप आयलो तर एग्जामांत मार्क्स कमी जाले थंडी आयल्या तू मातली जळ जाल्या वाचन जालें ना म्हणजे सांगचें ज्ञान करचें एक मेळटा तेन्ना सांगतालो क्रिकेट खेळटा ताप येवचे नाका IPL पळयतना ताप येवचे नाका बाकी टायमार ताप येयले
म्हणजे ज्ञावाना किती आम्ही सांगतात की तू देवान कशी मिळाली खंचे रीती रोग प्रवेश जाण्याची रक्षण करत असेल सामर्थ्य कोणाला दिले ते हनुमंताला. अरोगता अजाड्य जाड्य मिळाली आलस्य अजाड्य मिळाली आलस्य रहित आमको बैठ्याची आलस्य नका बिगी बिगी काम जाऊ का असं एक आमगे म्हणून देते आमगे मनोविचार बिगी बिगी जाऊ का पण जाय ना ऍक्च्युअली जाय ना आमगे चौमाले मस्जिदला सा एग्जाम टाइम होता मार्च एक्झाम सकाळी 5 घंटे उठून गेलो अभ्यास कर काम गेलो पहिले दिवसा रात्री आलोचन करून बिगी निदेता 10 घंटे निघता 8 घंटे निघता 5 घंटे केम जाता उठतो उठता आणि कुठून निघता बापूस विचारता अरे तू काल रात्री बिगी निघलो 5 घंटे उठता हा उठिलो अलार्म बंद करून निघलो हा उठिल भाई ती तो अलार्म करून बंद कर ना निघलं पण आलस्य आम्ही 8 पैकीची औषध जागोच्या येतात 7 घंटे झाले पुता उठ रे म्हणे आणि 10 निमिष म्हणतो आणि 5 निमिष म्हणतात आणि 15 निमिष म्हणतात कडे येऊन गेले गाडीता 7:30 झाल्या उठत आणि की आणि वर जाऊन घ्यायचं सो अशी आम्ही आलस्य त्याने 7 घंटे झाले 7:15 7:30 7:30 झाले 8 घंटे सो आम्ही आलस्य त्यामुळे असं सांगी तक्षण आम्ही की जाय ह्या तशी देशे आता नाही उदाहरण देवा आलस्य केलं एक संदर्भ देता सुग्रीवानं एक प्रभू रामचंद्र देवा एक वचन दिलं होता कसं वचन दिलं की म्हणाली की माका तुम्ही बाली करचन मागे आस्थान मागे राज्य माग वरतून हाण दिता जल्यानी तुझे सीता अन्वेषण करचे का मागे संपूर्ण वानर सेना तुका भेटून दिता तुका तुझे कार्य का नियुक्त करता म्हणून सांगून दिता पण देवान कसं केलंय पण आपल्याला काम केलं ना हे एक समजून घेऊ का सुग्रीव बाली ह्याने जाताना पहिले देवानं कंडिशन दिला पहिले सीता अन्वेषण कर पहिले मागील सीता खंय सापडे त्या मग कळल्यानंतर हाव तुका जाग काढून दिता म्हणून देवान सांगितलं देवान कसं केलं की म्हणाली पहिले त्या बाली वध केले बाली वध कोण गेलो सुग्रीवाक तागेल राज्य ताका मिळून दे मिळून देऊन कडेली सीता अन्वेषण कार्य आरंभ आहे ताके राज्य मिळाले मस्त संतुष्ट सुग्रीव पण मस्त अंत सांगणारे न्यायाला पाय ना ताई कशी माग करून मिळाले न्यायाला काय नवडत होता सो त्या न्यायाला पाय ना हंगाय करता त्या करता आणि तो राय दिले त्यांना हनुमंत येऊन गेलो ताक सांगता रामाला कामाक विलंब कर नका नाहीतर बालिक अवस्था तू केता म्हणून नव्हता की कानात एक दिशा घालता प्रभू रामचंद्र देवाले कामात तू विलंब कर नका नाजेले बालिक कसं प्रसंग झालाय तू वैके योचे तू कसने की हम तू संशय नाम संपूर्ण ताक कळले रामाला हम कामात तू विलंब कर कसं विलंब सीता अन्वेषण तू कसं सांगेल पाय वानरसे ना पेटवणारी चिंता करते तू आणि त्यांना बिगी कर म्हणून गेलो उडकास पोरगे दिलं कोण आहे ह्याची हनुमंता तुझे काम वेळ जाता सा प्रभू रामचंद्र देवाला काम जाताना म्हणून सांगून दिलं कोण आहे जर हनुमंतू दुसरे व्यक्ती काम वेळ जाता असा म्हणून गेलो सांगत असले बुद्धी असा मिळाली स्वतः करताना तो वेळ करता आला म्हणजे विलंब करत असले गुण आमगेले हनुमंतांना आलस्यतन ना प्रभू रामचंद्र देवाला खंचेही कामांतू आमगे हनुमंत देवान त्यांनाही आलस्यतन नारे थाले करे अबेरा करे सकाळी जावो सांज जावो ह्या झाल्यानंतर करे त्या झाल्यानंतर करे खंचे रीती ज्ञान दिली सांगितले पुढे ते काम केले त्या आमगे हनुमंता त्यातून अजाट्य हे आमगे गुण कोणाला तसे हनुमंतात अशी मिळे सिद्ध अजाट्य वाक्पटुत्वंच
अंतिम अशी तसं वाक पडतो आणि कुठे लोकांक जाऊ का हे पळया जगत तांतू जीवन करता गेल्याने एक शब्द बरे तर उलेल म्हणायला पळा तो खरी जीवन करते खरी देवाले म्हणजे प्रार्थना करते बरे वाक पडून तू जाऊ का स्वामीला बोलेल तर म्हणजे बरे वाक पडून तू जाऊ का तर त्याची तुम्ही सांगेल ना आता स्वाम्याक तुम्ही बांधून घाल का म्हणाली पडलं म्हणीच्या कसन शब्द वापर कामतून होत असा गोंगवळी लोकांना कसन शब्द वापर कामतून होत असा ते शब्द तर तुम्ही तोंडात सांगण्याचे त्यात गोंगवळी कारण सांगलाय परम गुरुले गाव है स्वाम्यांना घेऊ का अशी शब्द काढ म्हणाले आम्ही केले पडलं म्हणे लोकांना ह्या रीती त्या रीती शब्द काढ म्हणा आम्ही आहे म्हणजे त्या व्यक्तिक वाक्पटुत्व येऊ का दिल्या वैद्याची त्या संदर्भात स्मरण येऊ का आणि तसं वाक्पटुत्व कोणाला कशी आहे हनुमंताला सिद्ध कशी करते स्वामी सांगतो आज सामने सांगलाय पण कसं नाही दृष्टांत सांगतो आणि दृष्टांत कसं की म्हणाली त्यांना हनुमंतू किष्किंधे येऊन पावित होता त्यांना प्रभू रामचंद्र देव किष्किंधे येता होता किष्किंधे येताना त्याचे स्वागत आहे प्रभू रामचंद्र देवाला स्वागत आहे वच काशे त्यांना हनुमंत देव हे बता म्हणजे राम म्हणे झटार आपलं पुढे कळता की कोण येता म्हणजे बैठ तुला ना सकल चुटूची नजारा उठू दिसतात त्यांना हनुमंतू म्हणजे प्रभू रामचंद्र देव किष्किंधे भितरी प्रवेश जाता सामोर गेलो कळता आता तुमचं कशी काय बायकाच्या हॉर्न मारला सुद्धा आम्ही शक्य चालू केलं तुम्ही बायकाच्या त्याने हॉर्न मारलाय त्याने तुमचं कळलंय की स्वामीला आकांक्षांक मार का म्हणून तशी जी हनुमंताक वैर आपल्या पुढे कळलंय की आमगे प्रभू रामचंद्र देव आणि भीतर प्रवेश करताचा आम्ही वच का म्हणून तर पुढे आपण तो आमगे हनुमंत देव प्रभू रामचंद्र देवाला स्वागत आहे ते म्हणता स्वागत आहे गेलताना रामाले आणि हनुमंताला भेटी झालो ना हनुमंताले आणि रामाला भेटी झाले किष्किंधे तुम्ही आता तुम्ही किष्किंधा कांड म्हणून केलेला भेटी झालनाशी त्या व्यक्ती कोण म्हणून सांगता येतात पण परिचय ना खचकी एका राज्याना तुम्ही समजू जाता त्या व्यक्तीला पुत्रानं व्यक्ती कोण म्हणून समजू जाता आता आमगेले येतात आमगेले काय येताना त्याने म्हणजे दोन त्रा कोण होता बघांची गावून चौमुनी तो जर गोईंच असलाय तो गोईंच असले म्हणाले स्वामी महाराज म्हणतो तो गोईंच पक्का गोईंच म्हणून कळता जर तो साऊथ केंद्राचे स्वामी देवा म्हणून सांगता ही कशी सांगची रीती पद्धत असा स्वामी देवा म्हणून ना साऊथ केंद्राचा म्हणून ह्या दोन्ही सोडून बाकी कसं म्हणतात प्रथम माफ करला स्वामी महाराज नाही स्वामी देवाही नाही दुसरे कसं सांगितलं पडाय ते माफ केंद्रातून स्वामी सो अशी सांगेल पुत्रांना आता महाराष्ट्राचा सा ताणताईचे कोंकणीतू केलो मराठीचे पद असं कसं नाही तर आई म्हणून ना त्याने कळता महाराष्ट्रात वास करता असेल तसं व्यक्ती कोणी त्या शब्दांत कोण गेलं आता मस्त मुंबई काढायची त्यांनी उल्लेख शब्दात कोण गेलं तर काही वास करता कसं नाही ठीक आहे नॉर्थ केरळचे केरळाचे गोईचे त्या उठूची उतरालीची एक शब्दांतू त्या व्यक्तीला गाव त्यांची म्हणून आम्ही आयडेंटिफाय करते तशी जी त्यांना हनुमंतू प्रभू रामचंद्र देवा स्वागत एक होता त्याने तो तिथले व्याकरण बद्ध जाऊन गेलो तर्क पूर्वक जाऊन गेलो त्याने तो एक विषय सांगता विषय सांगून पुढे ना आमचे प्रभू रामचंद्र देव इतकी संतुष्टी देतात की मिळाली त्याची संदर्भाने तो सांगता की तो हनुमंत दिलेला मुख्य प्राण दिलेला म्हणून त्यांना संबोधन करतात मिळाली उल्लेख उत्तरांपैकी एक व्यक्तीला एक व्यक्ती आयडेंटिफाय करते दत्ता म्हणून व्यक्तीची प्रभू रामचंद्र देवांनी दाखवून देतात त्यातून कसं वाक्पटुत्व तागे वाक्पटुत्वांची तागे आयडेंटिफाय करते तसं एक बुद्धी कोणाने कसं मिळाली हनुमंताला
त्यातून बुद्धिर बलम यशो धैर्यम निर्भयत्वम आरोग्यता अजाड्यम वाक्पटुत्वंच हनुमत स्मरणात हवे तुम्ही सांगितले. हनुमंताला स्मरण केल्यामुळे ह्या कुटूची गुण त्या व्यक्तीक प्राप्त जाता म्हणून सांगितले. हे मुख्य प्राण आहे. हे गुण कोणा सांगा मी मुख्य प्राणाचा. मुख्य प्राणाची किती गुण किती विशेषता असा म्हळ्यार महाविष्णू कितला सामने जर कुत्ता कितला सांभाळ्याली बापसू कितला सांगून तुम्ही सांगता पडे. कुत्ता कशी असा म्हळ्यार दुसरे विषय आम्ही सांगतली कोप काय कुत्ता काही कोप बापसू कितलो कोप ह्या लेखान ज्ञानासाठी बाकी लेखान ज्ञान म्हणतात. आम्ही पहिले उलटा विचार करतात त्या लेखान ज्ञानासाठी बरे लेखान तुम्ही आलोचना करा. हो तुषार म्हणाले बापूस किती हुशार होता. हो इतकं बरोबर दिसता म्हणाले बापूस किती बरोबर अशी आम्ही हे लोकांचा आम्ही कंपॅरिझन करतात. जर मुख्य प्राणांक इतली शक्ती असा इतली गेले की मोहीम असा मिळाली आमगे महाविष्णू कितला असा म्हणून तुम्ही आलोचन करा. तसं महाविष्णू आणि तसं मुख्य प्राण कोणत्या म्हणे अशी निमित्तानेच ही तुम्ही सांगा अभिवृद्धी सांगा देव वैक्यासा वायू वैक्यासा ह्या दोन असतात पुरो. हे दोन लोक असतात पुरो तुझी पोरगी देतात पडया आणि सांगितलंय जंगल असेल ते मंगल पोरगी देतात त्यातून मंगल बाराकच आणि मंगल जाता हांगा एक भांगरा कीर्थ आणि भांगरा पीठ ते देव हांगा आमगे कडच्याची सर्व समाज बांधवा कडच्यान तो स्वीकार करचा तसे एक सुसंदर्भ हांगा प्राप्त जाता. किंतु आमगेले मनुष्याले कसं मी म्हणाली आमका समाधान इतले ही देवाना आमका दिले पयलीची समाधान म्हणले ना आणि कसली एक कमीपण असा हे जावक आशिल्ले त्या जावक आशिल्ले हे वेळेर पर आशिल्ले त्या वेळेर पर आशिल्ले म्हणलेच आमगेले जीवन घडत होता. देखून आम्ही केन्नाही देवान कसन दिले पडलं म्हणे महाविष्णून तुमचं कसन दिले त्या दिली हांतूची संतुष्टी कशी उर्जा जाता म्हणून आम्ही पळोवक ना आणि संतुष्टी जावता आणि कसं नाही दी म्हणून गेलो विचार केले आमचं चूक जाता. कसन तान दिले तांतो आम्ही कसं संतुष्टी जाता म्हणून आम्ही पळोवक ना. आम्ही केन्नाही टोपी कशी घालताची आम्ही टोपी कशी घालताची लॅक करून गेलो त्या लॅका समजावून घेऊन आम्ही टोपी घालताची. मागते साईज कशी असता त्या साईजा प्रमाणे आम्ही टोपी घालून घेताची. मागते सांग टोपी होड अशी करून घेता काय मागते कशी होड करते जाय ना टोपी होड करते जाता ती तू साईज चेंज करते जाय ना त्याची साईज कसं असा त्या साईजाप्रमाणे तुम्ही टोपी की हेल्मेट की तू कसं जावता ते घालून घे. तशी जिद्दावान कसं दिलंय त्या दिली हांतूची आम्ही कशी बर करून घेऊचे जाता हे आमगे जातात कसं कसं मेळना त्या मेळ्यार बर जाता अशी म्हणून बसले ह्या जीवनात कितलेही देवान दिल्यार पयली चीज तुमकां पावना कितले दिल्यार पयली पावना. असले एक दोन लोक आशिल्ले असलेची दोन रयता व्यक्ती आशिल्ले तांगेले कसं जात की म्हळ्यार एक गांवांत तांणी बळद आशिल्ले मस्त बळदाची तांगे जाग आशिल्लो कुटुंब आशिल्ले मस्त तांणी हे केले जीवनात संघर्ष केले. एक दिवसाक एक टायमार दोघी लोकांना मरण जाता. ते दोन्ही रयताले त्याची गावात त्याची समयाक त्याची डेटाक दोघी व्यक्तीला मरण जाता. मरण झाल्यानंतर यमराजू आमकां घेऊन गेलो देवाला प्रस्तुत करता. यमराज त्या दोघी रयताक घेऊन वचून ते प्रस्तुत करता. प्रस्तुत केले पुढे ना प्रस्तुत केल्यानंतर देव सांगता तुगे पूर्व जन्मान तुका कसं कमीपण आशिल्ले सांग म्हणून सांग. पूर्व जन्मान तुगे कसं कमीपण आशिल्ले म्हणून सांग. तेन्ना तो पहिलेच व्यक्ती पहिले रयताकी येऊन सांगता की मागे जीवनात मस्त म्हाका कष्ट जाले
पोरू जन्मान तू म्हाका हांव कितलेही जोडले पयतेची मागेले कुटुंबाक पयतेची घरची तशी म्हाका जायनाशिल्ले हांव बैलाक म्हण की मस्त व्हडला हांव बाकी लोक कशी वस्त्र घालून घेता आशिल्ली पळय तशी वस्त्र घालून घेवंक तसले म्हाका संदर्भ केन्नाही मेळना लास्ट जन्मान तू आणि केन्नाही लोकांक कशी एक मज करता म्हणून दिसता आशिल्ले त्या रितीन मज करच्या कारण म्हाका कसलेंय जालना म्हाका मस्तीचो त्रास भोगला हांव म्हणून तूं सांगता जायत आतां कसन करता तें सांग पयलीं कसं सांग म्हळ्यार कसन तुगेले पोरू जन्मान कसं नाही कमीपण असेल सांग म्हणटा हें तूं सांग पयलेच व्यक्ती आतां हांव कसन करता कळ्ळें ताणें सांगलें पळय मुखार विपंता हांव कोणाक दिनाशी उरता हांव कोणाक दिनाशी उरता आनी म्हाका उठू दिका तुल्यान पयशे येता उरता म्हणून तो विचार कोणाक दिनाशी उरता आनी उठू दिका ऑल साइड्स म्हळ्यार अष्टदिक म्हणटा पळय चार मुख प्रमुख दिक चार उपदिक वैरी सकल उठू मेळने पळय दश दिक धर घेतली म्हाका उठू करचे ना पयशे येवका किंतु कोणाक दिनाशी उरका तसं एक जीवन दी म्हणून सांगता जायत वच तू सांगितलं तशी जाता म्हणून सांग देवान दाखयता आनी एक विचार तुगेले पूर्व जन्मात तुगेले कसं कमीपण आशिल्लें सांग पण तो विनम्र जावन गेलो देवाक नतमस्तक जावन गेलो तो सांगता तेका तू दिल्ले मस्तसा तू पूर्व जन्म दिल्ले म्हाका व्हड भाग्य मागेले आनी कसं तू म्हाका जन्म दिले ताका हांव संतुश्टीत आसा म्हाका तुवें एक जन्म दिले एक बरें कुटुंब दिले एक सान जाग दिलो त्या जागेत हांव परिश्रम करून गेलो हांव मागेले बेसाय करून गेलो जीवन केलें त्या जिवना निमित्तान म्हाका थोडे पयशे आयले त्या पयशेंतून हांव मागेले कुटुंबाचे कसलें पोशण इत्यादी केलें हांव संतुश्टीत आशिल्लो म्हणून सांग किंतु एकच म्हाका पश्चाताप एक विशयाचो म्हाका पश्चाताप आसा कसं नाही म्हणून गेलो सांगतना की हांव बरेपण जीवन करता आशिल्लो मागेले कुटुंबाक जेवण उदरभरण उठू जाता आशिल्लें किंतु कोणेय तरी तान नाज्या पोटा भूक घेवन गेलो मागीर घरा येता आशिल्लें कोणाक तान आसा ना उदक जावं पोटा भूक लागले थोडे खाण दिया कशें पोटा घाला म्हणून कोणेय मागीर घरा येता जाल्यार हांव ताका उदक मात्र दिवप तशी शक्ती आशिल्ली मागीर म्हळ्यार उदक दिलें आशिल्लें किंतु खाण दिवंक तसलें शक्ती मागेले नाशिल्लें कित्याक म्हण हांव जोडी लुटू पयशे पळय मागीर कुटुंबाचे उदरभरणांतूच ही जाता आशिल्ली ना हांव कोणेय तरी घरांत तूं येवन गेल पोटा भुकी एक घास दी म्हळ्यार ताका हांव जेवण जावचें जायनाशिल्लें उदक मात्र दिवन ताका पेटोवचें जाता म्हळ्यार अर्थात उदक पिवन आनी उपवास बचका आशिल्लें मागीर घर तुलें ना असं एक पश्चाताप तेन्ना वैकी आशिल्लें आतां वैकी आसा म्हणून सांगता तशेंच हांव कसं करता म्हाका कसलेंय नाका म्हाका तुवें परतून कसलेंय दिवचें आसल्यार मागीर इतलेच अपेक्षा आसा की कोणेही व्यक्ती मागेले घरात बागलाले आयले आनी तो म्हाका ताण लागता म्हाका पोटा भूक लागता म्हाका कसलेंय खाण दी म्हणून सांगलें तें दिवची तशी कर म्हळ्यार कोणेही व्यक्ती मागीर घरा बागला आयले तो उपवास पोटार वचची नाका तागेले ताण वेगळे न्हिवका आनी तागेले पोटा भूक वेगळे न्हिवका तसलें एक जीवन म्हाका दिलें आडना म्हणून तो सांगता जायत तूं कसलें अपेक्षा केलें तशी तुका मेळटा म्हणून सांगता आनी थोडे दिवसा नंतर परतून त्याची गांवांत तूं त्याची समयाक त्याची डेटाक दोन्ही लोक जन्माक येतात त्या रहिता पूर्व जन्मांत मरण प्राप्त जावन वचून कसं येता कारण आनी परतून त्याची जागेर त्याची समयाचेर त्याची डेटाक परतून तांकां जन्म जाता व्हड जाताची व्हड जाल्या नंतर पयलेचे रहिता फर्स्ट रहितान कसं सांगितलं ताणें की म्हाका कोणाक दिवची नासता जाल्यार एक अवकाश कोणाक दिनाशी तुका हांवें आनी म्हाका दशदिक उठू कडच्यान वेचेची पयशे मेळटा म्हणून सांग ताका कसले पोस्ट मेळटा ताका उठू कडच्यान पयशे मेळटा ताका कसले पोस्ट मेळटा म्हळ्यार भीक मागची तसले पोस्ट ताका मेळटा उठू कडच्यान ताका पयशे मेळटा आनी गेल्यार वेगळे मेळटा वयर जाल्यार वेगळे मेळटा खंय गेल्यार वेगळे ताका पयशे मेळटा
ताण विचार कशांनी म्हणे हांव कोणाक दिनाशी उरका आणि उठू सायडांतल्यान म्हाका पयशे उरका. गरीब भीक मागतालो दुसऱ्या कडसून घेवन दितले तोची भीक मागता आसा आनी तो कोणाक दिता. सो देवान कशें केलें ताका तसल्याची भीक मागता जन्म ताका अनुग्रह. हे व्यक्तीन कशें विचारलें मागेर कितें ताण विचारना. जो व्यक्ती मागे घराबाग लागेता ताका ताण जावो ताका पोटा भूक लागली म्हळे ताका ताण वेगळे दिवका ताका पोटा भूक वेगळे दिवका तसं एक जन्म दी म्हळे. ताण ताण देवान ताका तसं स्थान दिलें म्हळे धरी तशी व्यक्ती त्या देवान मुखार विचारना ताका राय करून दिली. कितें की म्हळे त्या रायाक मात्र सामर्थ्य आसा की कोणाले बागलान तूं रायाक बागलान कोणे दिवचो. तो रायू आपणेलो आस्थान अशी तसं व्यक्ती का उपवास राखचे दिन ताका ताण तरी निवेता तर भूक वगैरे निवेता तसंच सामर्थ्य कोणाक आसा रायाक आसा. त्यातून देवान तसं स्थान दिता का एक राय जो तसं स्थान दिलें कित्याक की म्हळे तुगेले एक राय जावन कोणेही तुगेले आस्थान तसले तुका दिवचे तसं सामर्थ्य उरो म्हळे कितें ताका राय करून घेवन आमगेले वेगेची त्याची जाता आमके हे ना मुखा जन्मात मग हे करून दी मुखा जन्मात अशी करून घेतली त्या करून घेतली अशी म्हणून विचारता बस नाकायची आणि म्हणताले ते विचारता बस नाकायची. मुख्य प्राणाली विचारता की माणूस मिळेल ते विचारता का दर्शन आले ते विचारता किती की मिळाली आम्ही विचारलेची आम उलटा येता. तुम्ही एग्जाम आणतो क्वेश्चन पेपर आणतो कसं क्वेश्चनच पळया त्या क्वेश्चनाक समजावून उत्तर करू का बिना तुका ज्ञान असा म्हणून तू उत्तर करूच नाही. तुका ज्ञान असा म्हणून तू करूच नाही. आता ते फाल्यां सांगले की रशिया युक्रेन वॉर कॅन स्टार्ट जाले त्या डेट बरोव का ह्या दिवसा स्टार्ट जाले ह्या दिवसा एंड जाले इतले बरोव का बिना इट वॉज स्टार्टेड इन कोवा इलो तवा इलो आनी करूचे वचना. तुका ज्ञान असा म्हणून कितें करूच ना. तू कितले मेन उत्तर कसं नसतं का इतल्या स्टार्ट जाले इतल्या केले जाले 1 मार्क्स जाले तुम्ही लांबची परत बसले तांदूळ चेक मारत तिथले लांब करे तिथे हा विचारेल नाही त्याची त्यातून आम्ही देवाले की यांना विचारताना आम्ही कशी तारीले की प्रार्थना करता आपल्या तू क्वेश्चन शिकले हा उत्तर तशी दिले तुझे क्वेश्चन फॉल्ट असते. आता नाही क्वेश्चन फॉल्ट विचारले कसं फॉल्ट विचारले कोणाक दिनाशी उरका आणि उठूक करते म्हाका पयशे होका तागे लेका रायचं ताम ताणले तिथं त्या म्हणतात अनेक उत्तर दवरले भीक मागता वेगळे जावचे हे महाविष्णूक असंच सामर्थ्य की मिळाली और श्रीमंत असेल तसे लोकांक गरीब वेगळे करचे जाता आणि गरीब असेल व्यक्ती पहिले श्रीमंत करचे पहिले सामर्थ्य तुझे अनुग्रह मात्र दवरणार आमकां कसं नाही नाका बरे ज्ञान दी बरे विचार दी बरे कोण तू रक्षण कर बरे कोण तू अनुग्रह कर आणि कसं नाही नाका आम्ही जर एक म्हणतो झाले एकच शब्द झाले तुझे अनुग्रह पूर्ण तुझे अनुग्रह कितले पूर्ण म्हणून सांगून मिळालंच पाहिजे तर तू तंतू टोटल आहे. जर आम्ही स्पेसिफिक म्हाका हे दी त्या दी आरोग्य दिता सुख दिता आरोग्य दिना त्यातून आमगे स्वामी केन्नाय सांगता आशिल्ले इठाधिपती दिले देवान तेका आमगे आरोग्य कसं म्हणून आमकां करता स्वामी केन्नाय सांगता आशिल्ले देव उठू लोकांक उठू दियना खंय ना जाल्यार खंय एक कमीपण दवरताची कितें की म्हळ्यार ते कमीपणां जर मात्र आमगे पांय मेल्यार उरता ना जाल्यार मेल्यार उरना. फॉर एक्झाम्पल सिंपल जावन सांगतात संगीत कोण म्हणटा म्हणजे येता तबल मारचे घेता तबल मारचे घेता तितून बरे रितीन संगीत सांगचे घेता. केलो लोकांक संगीतही येता केलो लोकांक ध्वनी येता कुठू येता तितून सुख ना. सो अशी खंय ना जाल्यार खंय देव एक ना जाल्यार एक कमीपण दवरता. देवार तितले लिला देवार तितले विचार आणि ह्या जगतांत तू कोणालाही ना. जर देवाक आम्ही मुख्य प्राणाले बुद्धी तागे आर्टिफिशियल इंटेलिजन्स साठीचा चड म्हणून आम्ही सांगता जाल्यार तागेर बुद्धी किता एआय किता हनुमंताक बुद्धी बोलत
हनुमंतार बुद्धी केंता आमगेर महाविष्णू बुद्धी हो अशी असताना त्या महाविष्णूला पराक्रम त्या विष्णूला कित्येक सामर्थ्य म्हणून तुम्ही आलोचन कर का तुम्ही उठलो का आणि बशील उठलो का ना तुम्ही धन्य म्हणून घेऊ का तुम्ही भाग्यवंत म्हणून घेऊ का की त्या महाविष्णूला पाया तू उरून गेलो अंगाच उद्धा पिऊन गेलो ताजे दर्शन कोण ताजे सेवा करते तू मिळले काय म्हणले आमचं जसं आमचं मिळेल तसं भाग्य आणि कोणाचं मिळणार आम्ही त्या देवाला पाया सगळा असायची आम्ही नवीन तसं उद्धारतो आम्ही उद्धार पिऊन घेणं आम्ही होड जात असायची एक ऋण प्राप्त झाले त्या मुख्य प्राणात सेव करत असेल म्हणजे संदर्भात तू स्वामीला आगमन जाता त्यांना महाविष्णू मुख्य प्राण आणि स्वामीला त्याची सेव करत असेल अवकाश आमचं मिळाले असेल चिंता होड पुण्यवंत भाग्यवंत आणि कोणीही नाव घेऊन तुम्ही आलोचन करून तुमच्या उर्वरित जीवन तुम्ही जगत तसे जाऊ का किंवा आधी कडे समयाच्या निमित्तानं मथुलेले काही दिवसाक घडत असाय मुख्य प्राणाला वर्धंती उत्सव तशी बराच दिवसाक घडत असाय महाविष्णू देवाला वर्धंती उत्सव या दोन्ही वर्धंती उत्सवानिमित्तानं तुमच्या जीवनातून नित्य उत्सव जाऊ तशी देव अनुग्रह करो कसने आपत्ती अडचण कसने अशी तरी त्या मुख्य प्राणांतर्गत श्री महाविष्णू त्या निवारण करो कसने तुमच्या इष्टार्थ असा कसने असल्या योग्यतानुसार देव कसं अनुग्रह करतात त्या अनुग्रह करतशी जावं अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमच्या आशीर्वाद भाषणाचे मंगल भेटाची श्री कृष्णार्पणमस्तु तशीची एक मुख्य एक आमचे एक घोषणा करते साथ आम्ही ऑलरेडी आमच्या रामनाथी देवस्थानातून तशीची शांती कामाची लक्ष्मीनारायण कुंटा नैवेद्याची आम्ही एक विषय सांगून घेणार आहे घोषणा करून घेणार आहे मुकाबिल्या दिवसांत आता येऊची त्या तारीखाक त्या मार्च तारीखाक एक गोड घोषणा आम्ही करत असा हांगली गोंगोळी मुकामा गेलताना आम्ही त्या घोषणा करत असा त्या घोषणा कसं नसा त्या तुमका त्या तारीखाक कळता किंतु आम्ही त्या तारीखाक आम्ही गोंगोळी वृत्ताच्या निमित्तानं त्यांना या विषयातून आम्ही सांगचेक आम्ही अनुपस्थिती वृत्ताच्या निमित्तानं आजीची देवाला चौकाने या विषय सांगताची कसं की म्हणाली मठाचे तर्फेनं तशीची आमगे एक गोड संकल्प आम्ही मनात दबर घेतला असा आणि त्या संकल्पाचे ते अभियानाचे कसं विषय असा त्या तारीखाक आम्ही अनावरण करताले किंतु आम्ही इतले सांगची म्हणाली अंगा अशील तसे पंचग्रामसाची अनावरण तू नाजे मस्तीतले बेरवळी केले नाजे तुंगेला दिनोड मलकोड कोडलमणी हेकार मस्तीतले अंगा चिकन कोड असा तसे गुंडबाळ असा नाजे मस्तीतला गरसो पापर्यंत मस्तीत लांब गेले पंचग्रामातून आमच्या समाज बांधवासाठी मस्तीतलं देवस्थान असायचं आमच्या इतले अपेक्षा की म्हणाली त्या अभियानातून तुमच्या सर्व लोकांना योगदान तुमच्या सर्व लोकांना सहयोग आमका खंडितनी जावका किते की म्हणाली संकल्प आमगे उरताले विषय मठात उरताले किंतु शिष्यवर्गानं त्या संकल्पातून त्या अभियानातून योगदान देण्यात सहभाग देण्यात आमगे संकल्प पूर्ण जायना अर्थात आमगे संकल्प पूर्ण जावं तुमगे आवश्यकता असा त्या निमित्तानं मुखाबिल दिवसांतून ते अभियान कसं नाही ते कशी रीती उरका आध्यात्मिक अभियान तसं कसं नाही दुसरं कसं नाही रीतीचे अभियानी ते देवाक संबंध पाटील तसं नाही अभियान आणि त्याला मार्च गोंगोळीत आम्ही प्रवेश केल्यानंतर आम्ही अजिबातला